हे आहे आमचं अस्सल मालवणी चिकन. बघा मस्तपैकी कलर आलाय ना. ह्याची रेसिपी कशी बनवायची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. खूप चांगले व्ह्यूज येत आहेत. सध्या ट्रेंडिंगमध्ये चालली आहे माझी ही रेसिपी. ॲक्च्युली सुष्मिताने बनवलेली ती रेसिपी आहे मालवणी पद्धतीने. तर नक्की व्हिडिओ बघा. आणि चिकन म्हटलं तर आली सोलकढीसुद्धा, म्हणजे कोकम कढी. कारण काय असतं, चिकन थोडंसं पचायला हेवी असतं, तर कोकम कढी ही हवीच थोडीशी तरी. ही सुद्धा मी बनवली आहे. बापरे, एवढा मोठा नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? असंच मजेत राहा. आणि आज आमच्याकडे येणार आहेत. अगं बाबा, माझे कान बसले. एवढं नाही बोलायचं बेटा मोठ्याने. शांत निवांत वाटतंय. खास आजचा हा बेत आहे. माझी नणंद येते आहे, डोंबिवलीला राहते. आम्ही राहतो भांडूपला. तर मुकुंदचा बड्डे होता, म्हणजे माझ्या पहिल्या मुलाचा, तेव्हा ती इथे आलेली. त्यानंतर आता लॉकडाऊन आहे, इव्हन आता ट्रेनही चालू नाहीत, पण ओलाने ते येत आहेत कारण भाऊजी आहेत ते बाहेर गावी जात आहेत काही कामानिमित्त. तर 3-4 दिवस ती राहणार आहे. तर खूप मज्जा, खूप धमाल, वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कुकविथ सुष्मिताला बेलचं बटनही दाबायचं आहे. त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण चपाती संपली पाहिजे बेटा. असं कशाला खाते? पुरण खाते असं. मस्त आहे हा तुझं. कशी झाली बुर्जी? छान. कोणी बनवली? मी बनवली. फिनिश करायची सर्व. मग दुपारी काय खायची? तर चिकन जे आहे ते मी फोडणीला दिलेलं आहे. सर्व मसालेसुद्धा घातलेले आहेत. आणि चिकनमध्ये हे वरून सुरुवातीला पाणी घालायचं नसतं. जे एक नैसर्गिक चिकनमध्ये पाणी असतं त्याच्यातच हे सर्वप्रथम शिजवायचं असतं आपल्याला. हे बघा कसं पाणी सुटलेलं आहे, हे त्या चिकनमधलंच पाणी असतं. आणि मालवणी जेवण म्हटलं की आलं खूप सारं खोबरं. तर एक अख्खा नारळ मी इथे घेतलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, तिथे तुम्ही डिटेल रेसिपी ह्याची बघा. व्यवस्थितपणे मी इथे ढवळून घेतला आहे. कोण कुठून कुठून येतात? चवीनुसार घातला आहे. मीठ व्यवस्थितपणे ढवळायचं आहे. आणि याला मी आता झाकण लावून ठेवत आहे. चांगली ह्याला उकळी काढायची आहे. हे दाखवते तुला, बघायचंय तुला चिकन. हे बघ कसं झालंय. छान. युक्तला तर सगळंच आवडतं ना मम्मीने बनवलेलं. ते असं ना उकळतं, मग असं असं होतं, शिजतं, मग ते कच्चं असतं ते, हो की नाही? मसाला कशाला पाहिजे तुला? चल आता मी मिस्टरांना टेस्ट करायला देते, मसाला मीठ व्यवस्थित लागलाय की नाही. आता मी माझे घरचे जज त्यांना देते टेस्ट करायला. बघूया आपण. ठीक आहे, चल तुला पण देऊ टेस्ट करायला. हा देते, जरा थांब. पप्पाने जरा टेस्ट करून दे आधी, मग तुला देते. मसाला मीठ बरोबर लागलाय का हो? तर चिकन होत आहे तोपर्यंत आपण कोकम कढीची तयारी करूया. इथे मी ओला नारळ घेतला आहे किसून 1 वाटी, थोडीशी कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणीच्या पाकळ्या, कोकम 20 ते 25 मी सकाळीच भिजत ठेवलेली. फोडणीसाठी घेतलं आहे जिरं, 2-3 लसणीच्या पाकळ्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे आणि थोडीशी हिंग. तर हे मी एकाच वाटीमध्ये सर्व करून घेतलं आहे. आता खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण हे मिक्सरला लावण्याचं वाटण करूया. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. तर परत एकदा चेक करते. आपलं चिकन हे एकदम रेडी आहे. तर गॅस मी केलेला आहे ऑफ. आता कोकम कढी बनवत आहे मी. तर छोटंसं एक पातेलं घेतलं आहे. त्याच्यामध्ये जी कोकम आपण पाण्यात भिजत ठेवलेली ते सर्वच हे मिश्रण मी इथे टाकत आहे. आणि वरून मी थोडंसं पाणी घालत आहे. आणि हे जे कोकम आहे पाण्यात चांगली उकळवायची आहे, जेणेकरून त्या कोकमचा अर्क आहे त्या पाण्यामध्ये चांगला उतरेल. हे बघा मस्तपैकी कसा कलर आला आहे ना. तर ते बाजूला ठेवलं आहे. आणि त्या कढईमध्ये मी 2 टेबलस्पून घेतलं आहे तेल. ह्याच्यामध्ये घालूया फोडणी. फोडणी व्यवस्थित चमच्याने व्यवस्थितमध्ये तेलामध्ये परतून घेऊया. चांगली फोडणी तडतडली
फोडणी ही चांगली तडतडली पाहिजे. बघा मस्तपैकी आता कसं आवाज येतो आहे, असा आवाज आला पाहिजे. तर आता आपण जे वाटप करून ठेवलं आहे ते याच्यामध्ये घालूया. सर्व वाटप मी घातलेलं आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्याला ग्रेव्ही असते तीसुद्धा पाणी घालून घेतली आहे आणि व्यवस्थितपणे हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद मी इथे घालत आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि व्यवस्थितपणे हे मिक्स केल्यानंतर आपली जी कोकमचं पाणी आपण आता करून ठेवलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये आता घालणार आहोत. तर इथे मी जाळी घेतली आहे आणि असं हे पाणी घालायचं. फक्त तुम्ही कोकम सकट पण घालू शकता, पण मी फक्त 2च कोकम इथे घालते आहे, बाकीची कोकम मी ह्याच्यात मी यूज नाही करत आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते हे लक्षात ठेवायचं आहे की याला उकळवायचं नसतं. कड्या ज्या असतात म्हणजे ताकाची कढी म्हणा, कोकम कढी म्हणा, हे उकळवायची नसते. चवीनुसार घालायचं हे मीठ. गॅस केला आहे मी मीडियम आणि हे सतत असं ढवळत राहायचं आहे. फक्त गरम करायची असते. हे बघा सतत ढवळत राहायचं. जर कड आला तर ती फुटते. तर लगेचच 5 मिनिटात आपली ही आता कढी खाण्यासाठी योग्य होईल. मालवणी चिकनसुद्धा तयार आहे, कढी तयार आहे. आपण फक्त वडे नाही केलेले आहेत मी, कारण चपात्या ह्या आधीच केलेल्या, भातसुद्धा तयार आहे. आता बघतोय पाहुण्यांची वाट. मालवणी थाळी म्हटलं की सगळ्यात पहिलं आलं चिकन, नंतर सोलकढी, वडे. तर वडे कसे बनवायचे त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी दिलेली आहे. ते बघा, भाजणी कशी बनवायची, वडे कसे बनवायचे, गिरणीवरही जायची गरज नाही अशी ती रेसिपी आहे, तर नक्की बघा. ॲक्च्युली काय मी चपात्याचं पीठ सकाळी मळून ठेवलेलं, अजून मला मळावं लागलं कारण ताईंचा फोन आला 8 वाजता आणि माझे सासरे जे बाबा आहेत ते सुद्धा कामाला जातात. तर सकाळी उठून लवकर लवकर तेच असतं, पोळी भाजी बनवायचं. त्याच्यामुळे नाही तर वडे मी बनवले असते. आणि आज कसा मधला वार आलेला आहे, बुधवार, तर आम्ही मच्छी वगैरे घेतो मधल्यावारी. चिकन वगैरे कसं संडेला स्पेशली घेतो कारण सगळेच जण घरात असतात. तर मिस्टरांचं आता एक दिवस सोडून एक दिवस असं ऑफिस आहे, तर मिस्टरही आज घरी होते. ते बोलले मी चिकन आणतो, ताई येते तर चिकन बनवलं आहे, सोलकढी बनवलेली आहे, पण चपात्याच आहेत हां आमच्याकडे आज. तर मालवणी थाळी तयार आहे. भात, चपाती, कोकम कढी, चिकन, कांदा, लिंबू, कसा मस्तपैकी चिकनला कलर आला आहे ना, बघताच क्षणी तोंडाला पाणी येते की नाही. तर पाहुणे आलेले आहेत, ते पण परी नाही आलेली, म्हणजे माझी भाची. तर युक्ताचा थोडासा मूड इथे ऑफ झालेला आहे कारण ती सकाळपासून वाट बघत होती. ती पण तिच्याच वयाची आहे, पण ती त्यांची शेजारी म्हणजे त्या दोघी एकत्र आल्या, त्यांच्या शेजारी तर त्यांच्याकडे गेली. तर आता मी युक्ताला इथे भरवून घेत आहे. फक्त आत्याच दिसते आहे इथे. तर संध्याकाळी परीही येणार, तर उद्याचं शूट असेल परीसोबत. खूप मज्जा, खूप मस्ती, खूप धमाल येणार आहे. तर आता आम्ही सर्व जेवण घेतो. आधी युक्ताला भरवते कारण हड्डी असते, ती स्वतः खायला बघते, पण मी शक्यतो चिकन नॉनव्हेज असेल तर तिला स्वतःच भरवते कारण भीती वाटते घशाला काही अडकेल. तर रेसिपी कशा वाटल्या माझ्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कुक विथ सुष्मिताला.